पाण्याचा एकही थेंब न वापरता बनवली कुरकुरीत कांदा भजी. हो, अगदी खरं. ना पाणी ना काही एक्स्ट्रा ट्रिक, तर ही भजी झाली एकदम क्रिस्पी. आजची ही भन्नाट रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलवर तुमचं खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अशी कांदा भजी जी पाण्याशिवाय तयार होते आणि तरीही एकदम कुरकुरीत लागते. यासाठी लागणार आहे साहित्य: 7 बारीक कांदे विहीवर चांगले चिरून घेतलेले आहेत आणि चवीनुसार मीठ घालून आपल्याला चांगलं चोळून घ्यायचं आहे कांदा आणि मीठ. आणि 10 मिनिटांसाठी हे कांदा आणि मीठ मुरवत ठेवायचं आहे. त्यामुळे जितकं पाणी या कांद्याला सुटेल तेच आपलं सिक्रेट इंग्रेडियंट्स आहे, म्हणजे आपली कुरकुरीत अशी कांदा भजी तयार होणार आहे. आपल्याला पाण्याचा जरा पण वापर करायचा नाही आहे. हिरवी मिरची घेतलेली आहे, कढीपत्ता हाताने चिरून घ्या, त्याचबरोबर ओवा हाताने कुस्करून घ्या आणि ओवा नक्की घाला कांद्याच्या भजीमध्ये. त्याचबरोबर हिंग घेतलेला आहे, मालवणी मसाला, लाल तिखट, हळद, कोथिंबीर भरपूर सारी घाला, चवीनुसार मीठ घाला आणि 1.5 कप बेसन आपल्याला वापरायचं आहे आणि तांदळाचं पीठ घाला, त्यामुळे भजी क्रिस्पी होईल. तर सर्व काही मसाले आणि मी गरम मसाला वापरलेला आहे. मसाले आणि कांदा आणि मीठ हे सर्व जिन्नस एकजीव करा. तुम्ही बघू शकता या प्रकारे आपल्याला पाणीचा जरा पण आपण वापर केलेला नाही आहे. जे कांद्याचं पाणी सुटलेलं आहे त्याच मिश्रणामध्ये भजी आपण तयार करणार आहोत. आता कढई गरम झाल्यावर तेल घालायचं आहे आणि तेल गरम झाल्यावर आपल्याला 2 चमचे तेल आपल्याला घालायचं आहे या कांद्याच्या भजीमुळे. त्यामुळे अजून क्रिस्पी होईल आपली कांद्याची भजी. चांगलं तेल कडकडीत गरम करू नका. गरम झाल्यावर नॉर्मल गरम झाल्यावर एक एक भजी हाताने सोडा, त्यामुळे आपल्याला खेकडा भजी कशी असते अगदी तशीच तयार होईल. आणि या तेलामध्ये चांगली एकदम गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची नाही आहे, मीडियम फ्लेमवर ठेवा आणि चांगली भाजी आतून चांगली शिजू दे, कारण का चण्याचं पीठ आपण वापरलेलं आहे. तुम्ही बघू शकता गोल्डन अशी कांदा भजी किंवा खेकडा भजी आपली तयार झालेली आहे. त्याचबरोबर हिरवी मिरची तुम्हाला दिसत आहे तिखट, पण अजिबात तिखट नाही आहे आणि मधून आपल्याला ही हिरवी मिरची सुरीने चिरायची आणि चांगली तेलात तळून घ्यायची. तुम्ही बघू शकता आपली ही खेकडा भजी किंवा कांदा भजी तयार झालेली आहे. अगदी मार्केटमध्ये मिळते, ठेल्यावर मिळते, तशीच बनलेली आहे. आणि तुम्ही या पावसाळ्यात किंवा नॉर्मलीसुद्धा तुम्ही ही कांदा भजी बनवलात तर वाह! आणि त्याचबरोबर गरमागरम चहा अप्रतिम. तर नक्की बनवा ही कांदा भजी. आणि व्हिडिओ आवडल्यास तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय. लव यू ऑल.